प्रीती समेल रेसिपीजमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे आणि आज आपण करणार आहोत मटर पनीर आणि तेही घरच्याच साहित्यात। तर इथे मी 1 चमचा तेल पॅनमध्ये घालून घेतलेला आहे आणि त्यामध्ये 3 छोटे कांदे मी उभे चिरून घेतलेले आहेत, ओबडधोबड चिरलेले आहेत आणि थोडेसे जाडसर चिरलेले आहेत। कांद्याला आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ह्यामध्ये 10 ते 12 पाकळ्या लसूण, अर्धा इंच आलं आणि 3 हिरव्या मिरच्या मी घेतलेल्या आहेत। आता हे सर्व आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे। कांद्याला आपल्याला खूप काही ब्राऊन करायचं नाही आहे, मात्र कांदा आपल्याला छान व्यवस्थित परतून घ्यायचा आहे। तर व्यवस्थित असं परतून झाला की त्यामध्ये मी घातलेले आहेत 3 टोमॅटो आणि टोमॅटो घेताना ते अगदी लालसर घ्यायचे आहेत, त्यामुळे भाजीला छान कलर येतो। तर इथे टोमॅटो जो आहे तो आपल्याला व्यवस्थित नरम करून घ्यायचा आहे आणि टोमॅटो नरम होण्यासाठी आपल्याला लगेचच त्यावर मीठ घालायचं आहे, म्हणजे टोमॅटो लवकर नरम पडतो। तर इथे आता आपल्याला हे सर्व व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं आहे। टोमॅटो नरम झाला की आपल्याला गॅसची फ्लेम आहे ती बंद करायची आहे आणि इथे मी मिक्सरला हे वाटून घेतलेलं आहे। मिक्सरच्या भांड्यात मी पाणीसुद्धा घालून घेतलेलं आहे, तेच पाणी आपल्याला भाजीमध्ये वापरायचं आहे। इथे मी पॅनमध्ये 3 पळी तेल घालून घेतलेलं आहे, त्यामध्ये मी 1 चमचा जिरं घातलेलं आहे आणि चिमूटभर आपण हिंग घातलेलं आहे। त्यानंतर जे आपण वाटण वाटलेलं आहे ते वाटण आपण ह्यामध्ये घालून घेतलेलं आहे। तर तेल जे आहे ते इथे तुम्हाला जास्त वाटत असेल, पण भाजीची जी क्वांटिटी आहे ती जास्त आहे, तर इथे आपल्याला हे जे वाटण आहे ते छान असं परतून घ्यायचं आहे। तुम्ही इथे बघू शकता ह्या वाटणाला जो कलर आहे तो किती सुंदर आला आहे। तर टोमॅटो घेताना ते लालबुंद टोमॅटो घ्यायचे आणि तेलामध्ये आपण कांदा आणि टोमॅटो परतवून घेतला, त्यामुळे ह्याची चव देखील खूप छान वाढते। त्यामुळे कच्चं न घालता अशा प्रकारे कांदा टोमॅटो परतवूनच घेऊन मग त्याचं वाटण बनवायचं आहे। तर आता आपण इथे मसाले घालून घेऊया। इथे मी काश्मीरी रेड चिली पावडर घेतलेली आहे 1 चमचा, लाल तिखट घातलेला आहे 2 चमचे, धना पावडर 1 चमचा, जिरा पावडर 1 चमचा आणि हळद अर्धा चमचा असं मी इथे घालून घेतलेलं आहे। तर लाल तिखट तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता। तर आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे। जितका तुम्ही मसाला छान परतवून घेणार तितकं त्याचा कलर छान येणार। तर इथे जितका मसाला आपण पहिल्यांदा घातला होता त्याचा अर्धापट मसाला झाला पाहिजे इतका आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे। छान त्याला तेल सुटलं पाहिजे। आता तुम्ही बघू शकता ह्याचा कलर किती डार्क झालेला आहे। तर असंच आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे। 5 ते 6 मिनिटं आपल्याला हे परतवावं लागेल। तर इथे वाटणामध्ये आपण काजू किंवा कलिंगडाच्या बिया ह्यासारख्या वस्तू वापरलेल्या नाही आहेत, तरीसुद्धा आपलं हा जो मसाला आहे तो बघा किती क्रीमी झालेला आहे। किंवा कुठलीच आपण ह्यामध्ये क्रीम वापरणार नाही आहोत, अगदी साध्या आणि घरगुती पद्धतीनेच आपण हे मटर पनीर बनवणार आहोत। तर आता वाटणाचं पाणी जे आहे ते ह्यामध्ये आपण घालून घेऊया। पुन्हा एक 2 ते 3 मिनिटं आपल्याला हे छान परतवून घ्यायचं आहे। मसाला व्यवस्थित परतवून घेणं फार गरजेचं आहे, तरच तुमच्या भाजीला छान टेस्ट येईल आणि छान टेक्स्चरही मिळेल। तर इथे तुम्ही बघू शकता आपला मसाला जो आहे तो छान असा क्रीमी झालेला आहे आणि आता 2 ते 3 मिनिटं परतल्यानंतर त्याला तेल देखील सुटलेलं आहे। तर त्यामध्ये आता मी पनीर घातलेलं आहे। तर हे 250 ग्रॅम पनीर मी घेतलेलं आहे आणि पनीर जे आहे ते आपल्याला कुठेही फ्राय वगैरे करून घ्यायचं नाही आहे, असंच पनीर आपल्याला घालायचं आहे, त्यामुळे ते काय मस्त सॉफ्ट बनतं। आणि इथे मी अर्धा किलो मटार घेतलेला आहे, त्याच्या ज्या दाणे निघालेले आहेत ते आपण काढून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये थोडंसं मी गरम पाणी घालून घेतलेलं आहे। आता आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे। तर हलक्या हाताने मिक्स करायचं, कारण पनीर जे आहे ते एकदम सॉफ्ट आहे तर ते तुटू शकतं, त्यामुळे जास्त चमच्याचा वापर करायचा नाही आहे। तर इथे हलकंसं पाणी मी घातलेलं आहे, तर आवश्यकतेनुसार आता पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला। तर मी इथे थोडं धुसलुशीत ठेवणार आहे, त्यामुळे पाणी मी जास्त घालते। तर भाजीला तुम्ही बघू शकता किती मस्त कलर आलेला आहे, अगदी मस्त। तर मी आता इथे फ्रेश मटार वापरल्यामुळे आपल्याला हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे। चवीनुसार आपण मीठ घालून घेऊया आणि पुन्हा एकदा थोडंसं आपण परतवून घेऊ किंवा मिक्स करून घेऊया आणि मटार जो आहे तो आपल्याला व्यवस्थित आता शिजवून घ्यायचा आहे। तर ह्यामधलं जे पनीर आहे ते पनीर इतकं सॉफ्ट होते की खायला खूप छान वाटतं। तर इथे मटार मी शिजवून घेतलेला आहे, भाजीला छान उकळी आलेली आहे। एक शेवटचा टच आपल्याला द्यायचा आहे, इथे मी गरम मसाला घालून घेतलेला आहे। तर मी इथे किचन किंग गरम मसाला घातलेला आहे, तुम्ही कुठलाही गरम मसाला वापरू शकता।
आणि फ्रेश कोथिंबीरमुळे देखील खूप छान चव भाजीला येते किंवा एक वेगळा फ्लेवर येतो. तर इथे आपण हे सगळं घालून घेतलेलं आहे आणि मिक्स करून घेतलेलं आहे. आता तुम्हाला जर जास्त ग्रेव्ही नको असेल तर हाय फ्लेमवर 2 ते 3 मिनटं ह्याला छान उकळवून घ्यायचं, म्हणजे ह्यातली जी ग्रेव्ही आहे ती थोडीशी आटून जाईल आणि छान जाडसर असं बनेल. तर मला इथे थोडीशी ग्रेव्ही हवी आहे, त्यामुळे मी इथेच गॅसची फ्लेम जी आहे ती ऑफ करून टाकते. आवडलं तर लाईक करा, शेअर करू शकता, काही कमेंट्स असेल तर या. चॅनलला जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.